हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी नचस्वी आणि तुम्ही बघताय अनबॉक्सिंग विथ नचस्वी. तर मी आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर त्यात मी अनबॉक्सिंग करणार आहे सगळ्यात महत्त्वाचं यूट्यूबरांसाठी किंवा फोटोग्राफर ॲडिक्टसाठी खूप महत्त्वाचं प्रोडक्ट म्हणजे ट्रायपॉड किंवा सेल्फी स्टिक. तर ही जी आहे ती ट्रायपॉड विथ सेल्फी स्टिक आहे. तर हिच्यात काय काय फीचर आहे, कितीला भेटते, कुठे भेटते, सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अजूनही केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचं प्रोडक्ट आहे सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड. तुम्ही बघू शकता किती क्लासी लुक आहे. आणि तुम्हीही नवीन क्रिएटर असाल, नवीन फोटोग्राफर असाल किंवा कोणीतरी नवीन यूट्यूबर असाल तर तुम्हाला एक खूप महत्त्वाचं प्रोडक्ट आहे हे. आणि ह्यात काय काय फीचर आहे ते तुम्हाला दाखवते. त्याआधी जाणून घेऊया ही आहे कोणत्या कंपनीची. तर ही आहे Xiaomi म्हणजे MI कंपनीची सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड. म्हणजे यात दोघंही काम होतात, ट्रायपॉडचंही आणि सेल्फी स्टिकचंही. तर आपण तिला ओपन करून बघूया. तर त्यात प्रोडक्ट कशा पद्धतीने आहे तर ते आपण आता ओपन करून बघूया सगळ्यात आधी. तर ही आहे सेल्फी स्टिक आणि विथ ट्रायपॉड. तर तुम्ही बघू शकता तिचा लुक किती क्लासी वाटतोय. जवळून तुम्हाला दाखवते, खूप खूप सुंदर वाटतोय. तर अशा पद्धतीने तिला ओपन करून तिच्यात आपण इथे मोबाईल सेट किंवा कॅमेरा सेट करू शकतो. मोबाईल होल्डर किंवा कॅमेरा होल्डर. तर त्यात आपण तिथे फिट करू शकतो मोबाईल आणि कॅमेरा, जे पण आपल्याकडे अवेलेबल असेल ते, आणि आपण प्रत्येक अँगलने त्याला फिरवू शकतो. तर अशा प्रकारे हे आहे होल्डर, मोबाईल होल्डर. तर त्याच्यानंतर तुम्ही हे लुक बघू शकता. तिचं पकडायसाठी खूप सिंपल आणि खूप छान वाटतंय, असं खूप छान वाटतंय. तर तुम्ही बघू शकता किती छान आहे. त्याच्यानंतर हे आहे ट्रायपॉड. तर तिला ट्रायपॉड कसं बनवायचं तर हे आहे तिचा ट्रायपॉड लुक. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तिला सेट करू शकतो आपण आणि आपण आपला व्हिडिओ करू शकतो. अशा पद्धतीने सेट करून आपला व्हिडिओ शूट करू शकतो आपण. इतकं सोपं आहे आणि इतकं छान आहे. तर हे आहे ट्रायपॉड. तर तुम्हाला आपण ट्रायपॉडचीही यूज होऊ शकतो आणि आपल्याला सेल्फी स्टिकचाही. तर सेल्फी स्टिक ही कोणाला फोटो काढायला सांगायची गरज नाहीये, कारण की ही सेल्फी स्टिक खूप खूप छान आहे. तिच्याने आपल्याला व्हायब्रेटही होत नाही आणि खूप व्यवस्थित हँडल आहे. तिला पकडायला व्यवस्थित कम्फर्टेबल पकडलं जातं आणि खूप छान होतो. तर अशा प्रकारे हे आहे तिचं लुक, हे आहे तिचा ट्रायपॉड आणि हे आहे सेल्फी स्टिक. आणि तिची लेंथ किती आहे आता ते सगळ्यात आधी जाणून घेऊया. आणि त्याच्यानंतर खूप महत्त्वाचं फीचर आहे तिच्यात, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तेही सांगते लवकरच. तर अशा प्रकारे तिची लेंथ आहे एवढी. तर तुम्ही चेक करू शकता एवढी एका हाताहून थोडी इथपर्यंत तिची लेंथ आहे. असे लुक आहे. आणि इथे मोबाईल सेट करून आपण आपला व्हिडिओ शूट स्वतः करू शकतो. ना कुठे झंझट, ना काही हलायची काही प्रॉब्लेम. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता खूप छान आहे ही. आणि तिचं प्राइसही खूप असं मीडियम आहे. त्या पद्धतीने तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं फीचर राहिलं सांगायचं ते म्हणजे इथे काहीतरी दिसतंय तुम्हाला बटन सारखं. तर ते बटनच आहे आणि ते बटन आहे ब्लूटूथ वालं. तर ते अशा पद्धतीने निघून जातं. आपल्या मोबाईलच्या ब्लूटूथला त्याला कनेक्ट करायचं आणि कनेक्ट केल्यानंतर ते आपल्याला आपल्या पद्धतीने टच केल्यावर तुम्ही बघू शकता इथे आहे कॅमेरा सारखं. त्याला टच केल्यावर आपला व्हिडिओ पॉज होतो, प्ले होतो. अशा प्रकारे त्याचा यूज आहे. आपला मोबाईल आपण कुठेही पकडून असं तिथे टच न करता आपण याला टच करू शकतो. किंवा हे बटन आपण वेगळ्या पद्धतीने कोणाकडेही ठेवून आपण त्याला क्लिक करू शकतो. तर अशा पद्धतीने खूप खूप सुंदर फीचर दिले तिच्यात. MIची ही सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड आहे. तर तुम्हाला हे आवडली असेल तर तुम्ही लगेच जाऊन ऑर्डर करा. लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण मला सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा. आणि अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका. तोपर्यंत
लवकरच उद्या भेटू आपण आपल्या एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. टेक्निकल लाईफ में टेक केअर.